इकॉलॉजिकल सोसायटीच्या अंतर्गत बरेच आपण प्रोग्राम्स करण्याचा प्रयत्न करत असतो. तर जवळजवळ गेले 7-8 महिने आपण काही करू शकलो नाही. म्हणून मी जेव्हा इकॉलॉजिकल सोसायटी जॉईन केलं तेव्हा फ्रेंड्स ऑफ इकॉलॉजिकल सोसायटीचे जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आहेत त्यांच्याबरोबर डिस्कशन झालं की आपण काय करू शकतो आणि काय काय करायला पाहिजे. तेव्हा असा विचार केला की आपण बुक रिव्ह्यू करू शकतो का. आणि तेव्हाच पारुलकडून मला असं कळलं की या पुस्तकाची जी नवीन प्रिंट आपण जे करंट बॅच होती त्यांना देण्याकरता परत करतो आहोत आणि ते आपण वेगळ्या स्वरूपात सर्वांसमोर आणतो आहोत. आणि त्याची आपण समरी पण प्रत्येक चॅप्टरची करण्याचा विचार होता. आणि ते करण्याकरता आपल्याला कोणाची तरी गरज होती जो प्रॉपरली बुक रिव्ह्यू करू शकेल आणि प्रत्येक चॅप्टरची समरी त्याच्या शेवटी देऊ शकेल. तर माधवी आणि इतरांशी बोलताना डॉक्टर प्रसाद कामत यांचं नाव समोर आलं, कारण ही इज अ पार्ट ऑफ बुक रिव्ह्यू ऑफ फ्रेंड्स ऑफ इकॉलॉजिकल सोसायटी अँड ऑल्सो ही इज quite very active in on a group regarding various articles, intellectual articles and all. So we thought about him and he accepted the invitation to do a review of the book. But because he is a doctor, he is very tied up with his profession. So ते वेळेत काम होऊ शकलं नाही. पुस्तक प्रिंट व्हायच्या आधी त्यांचं समरी आपण करू शकलो नाही. बट मे बी जेव्हा आपण आणखीन या संपल्यानंतर प्रिंट काढू तेव्हा त्याची समरी असेल. देन वी थॉट सिन्स त्यांनी समरी करण्याकरता पुस्तकाची पारायण नक्कीच केली असतील समजण्याकरता, तर आपण त्यांना विचारूया की ते या पुस्तकाचा रिव्ह्यू करू शकतील का. अँड ही ॲग्रीड टू रिव्ह्यू द बुक अँड आय एम थँकफुल फॉर हिम दॅट ही हॅज ॲग्रीड टू रिव्ह्यू द बुक. थोडक्यात पुस्तकाविषयी प्रसाद कामत सांगतीलच, पण या पुस्तकामध्ये सरांनी वेगवेगळ्या वेळेस लिहिलेले लेख यांचं एकत्रीकरण करून हा एक पुस्तक बनवलेलं आहे. हे पुस्तक या पुस्तकामध्ये जे लेख आहेत ते वेगवेगळ्या विषयांवरती आहे. जसे बायोडायव्हर्सिटीवरती आहे, इंजिनिअरिंग, इकॉलॉजी, इकॉनॉमिक्स, रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ डिझायनर्स आणि क्लायमेट चेंज असे वेगवेगळे विषय या पुस्तकात हाताळून त्यांचं एक पूर्ण अंडरस्टँडिंग सरांनी या पुस्तकात दिलेलं आहे. आजच्या युगात प्रत्येकाला पुस्तक वाचायला वेळ मिळेल नाही मिळेल माहीत नाही, पण सरांचे विचार तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याकरता हा एक उपक्रम आपण केल्यावर आणि आपल्याला आणखीन बरेच कार्यक्रम करायचे आहेत फ्रेंड्स ऑफ इकॉलॉजिकल सोसायटीच्या अंदर. सो बिफोर आय हँड इट ओव्हर टू प्रसाद कामत, आय विल जस्ट गिव ब्रीफ प्रोफाईल अबाउट हिम. डॉक्टर प्रसाद कामत इज gynecologically endoscopic surgeon and infertility specialist. He is an alumnus of Sion Hospital, Mumbai. He and his wife are in active private medical practice at Anupam Hospital, Dombivli since last 29 years. He is also a passionate naturalist in his free time. He holds a certificate in biodiversity conservation from BNHS, Bombay Natural History Society, and also certificate in ornithology from NPTIL, Government of India. And of course, he is an alumnus of Ecological Society batch 22-23, online batch. So I invite Dr. Prasad Kamath. आपण पहिल्यांदा काय बघायचं असेल तर काय करतो, गुगल करतो. अंडरस्टँडिंग रियालिटी हे मॅडमनं सांगितलं की हा पुस्तक आहे सरांचा, आपल्याला तो रिव्ह्यू करायचा. तर मी जाऊन अंडरस्टँडिंग रियालिटी घातलं गुगलवर. मग काय येतं, पहिला येतं सद्गुरू, नंतर येतो ओशो रजनीश, असे सर्व महारतीने सर्व बुक्स लिहिलेले सर्व अंडरस्टँडिंग रियालिटी. पण गोळे सर कुठेच नाही. म्हणजे इकॉलॉजीवर आणि इकॉलॉजिकल आयडियाजवर किती निराशा आहे म्हणजे इन सोसायटी. पीपल डोंट वॉन्ट टू अंडरस्टँड इट, हे मला रिअलाईज झालं. मग मुंबईला आलो, सरांचं तेव्हापर्यंत PDF आलं, पण याच्यामध्ये वाचायला घेतलं तर मला एक असा अनुभव आला की एक छोटीशी मुंगी मोठ्याशा एक कमळाच्या फुलात घुसते. म्हणजे तितके थॉट्स आहेत गोळे सरांचे, इतकं डीप आहे. आणि एक एक करून उलगडतं ते. म्हणजे एक एक पान वाचलं, एक एक हे केलं तर भरपूर डीप आहे. बेसिकली स्पीकिंग देर अबाउट 7 चॅप्टर्स आहेत. पहिले 2 चॅप्टर्स आहेत ते जास्त करून इकॉलॉजी आणि जे आपल्याला अंडरस्टँडिंग ऑफ इकॉलॉजी आहे त्याच्यावरच आहेत. म्हणजे फॉरेस्ट इकॉलॉजी आणि सेकंड पार्ट इज बायोडायव्हर्सिटी. पण रिमेनिंग पार्ट्स आर ऑल इकॉनॉमिक्स अँड इंजिनिअरिंग अँड हाऊ टू लिंक अँड लास्टली सर्स आयडिया, म्हणजे कसं चेंज करायचं वर्ल्डला अँड गेट दॅम बॅक टू द नॉर्मल थिंग्स, हे याच्यावर आहे. तर मी थोडं समरी सांगतो. तर डीपमध्ये सांगितलं की इच चॅप्टर मे बी इज वन सेमिनार बाय इट सेल्फ. सो एक दिवस लागेल एक चॅप्टरला सांगायला. सो इतकं काय शक्य नाही, पण मी जनरल आयडिया देतो. इफ पीपल कॅन रीड द बुक मे बी दॅट आयडिया विल हेल्प यू. पहिलं चॅप्टरमध्ये सरांनी काय सांगितलंय
की ह्युमन बिंग स्टार्टेड चेंजिंग द वर्ल्ड. वेन वॉज इट? वेन दे टूक कंट्रोल ऑफ फायर. आग ज्यावेळी त्यांनी कंट्रोल केली त्यावेळी त्यांनी नेचर कंट्रोल करायला लागले आणि नेचर चेंज करायला लागले. ते ओपन फॉरेस्ट, क्लोज फॉरेस्टला ओपन फॉरेस्ट करायला लागले आणि फॉरेस्ट कम्प्लीट काही जागे पूर्ण निघून गेले, काही जागे ओपन झाले. हे बिकॉज ऑफ कंट्रोल ऑफ फायर झालं. पण काही जागेला भरपूर पाणी असतं, रेनफॉल असतो, त्या जागेला फॉरेस्ट टिकून राहिले. पण इन प्लेसेस वेअर दर व्हेरी डेफिसिट फॉरेस्ट निघून गेलेत. आपल्याला एक आफ्रिकामध्ये ॲट वन टाइम सहारा वॉज ए बिग फॉरेस्ट. हे कशाच्या कारणामुळे ते आता डेझर्ट झाले. इज दिस आवर फ्युचर फॉर द होल वर्ल्ड? हे आपल्याला विचार करायला लावतात सर. याच्या पुढे सांगतात की आपलं फॉरेस्ट टिकवायचं कसं. त्यावेळी त्यांनी भीमाशंकरला एक प्रोजेक्ट काढला आणि त्याच्यामध्ये बर्ड्स अँड फॉरेस्ट असोसिएशन बघितले. त्याच्यामध्ये त्यांनी स्टडी केली की कुठल्या प्रकारचे बर्ड्स कसे चेंज होतात ओव्हर ए पिरियड ऑफ टाईम. म्हणजे ते बर्ड्स येतात जातात. थिक फॉरेस्टमध्ये काढलेले बर्ड्स परत येत नाहीत. ओपन फॉरेस्टमधले बर्ड्स पूर्ण चेंज होतात. म्हणजे तुम्ही फॉरेस्ट चेंज केली तर येणारे बर्ड्स पूर्ण चेंज होतात. म्हणजे आधी एक प्रकारचे पूर्ण बर्ड पॅटर्न होता, नंतर बर्ड्स चेंज होतात. हे त्यांचं पहिल्या चॅप्टरमधलं आयडियाज आहेत. देन ही मूव्स ऑन टू सेकंड चॅप्टर. सेकंड चॅप्टर इज ऑन बायोडायव्हर्सिटी. त्याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटीमध्ये बोलताना सर एकदम महत्त्वाचे बोलतात की आपण बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय बोलतो की एक पॉईंटला सिलेक्ट करतो. म्हणजे आज बायोडायव्हर्सिटी गेली म्हणजे ती पूर्ण त्या एरियाची बायोडायव्हर्सिटी समजली जाते. असं न घेता सर काय म्हणतात, इट हॅज टू बी डायनॅमिक. म्हणजे आता तुम्ही इथे 4 लोक बसलेत, आता उद्या उठून जाणार इथे, तर इथे तुम्ही होते का? नव्हते. एव्हरी फ्रिक्वेंटली बायोडायव्हर्सिटी चेक करा असं ते सर म्हणतात. आणि याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटी भर कशाला द्यायचा? हॅबिटॅट, ना की ओनली द इंडिव्हिज्युअल स्पीसीस. आता इंडिव्हिज्युअल स्पीसीस दिलं की आपण फक्त काही लोक बर्ड्सचं डायव्हर्सिटी सांगतात, बर्ड्स. पण हॅबिटॅट तुम्ही समजलं आणि हॅबिटॅट सेव्ह केली तर काय होतं की होल इकोसिस्टम सेव्ह होतो. तो त्याच्यावर भर द्यायला पाहिजे. आणि बायोडायव्हर्सिटीमध्ये 2 प्रकारे सरांनी सांगितलंय की इंट्रिन्सिक व्हॅल्यू असलेली बायोडायव्हर्सिटी आणि ह्युमन बिंग्सला व्हॅल्यू असलेली बायोडायव्हर्सिटी. आणि ती ह्युमन बिंग्सला व्हॅल्यू असलेली बायोडायव्हर्सिटी एस्पेशली अर्बन बायोडायव्हर्सिटी असते. तर ती कशी वाचवायची, कशी इम्प्रूव्ह करायची याच्यावर त्यांनी भर दिलाय. तर ह्या 2 टॉपिक्स नंतर सर एक अतिशय इम्पॉर्टंट टॉपिकवर जातात. दॅट इज द थर्ड चॅप्टर. त्याच्यामध्ये 3 देवी आहेत आपल्या लाईफ. आपल्या सर्व सोसायटीवर 3 देवी आहेत. ही कॉल्स 3 E's. वन इज इंजिनिअरिंग, सेकंड इज इकॉनॉमिक्स अँड थर्ड इज इकॉलॉजी. जसं मी म्हटल्यासारखं इंजिनिअरिंग इकॉनॉमिक्स भरपूर आपण भर घालतो. इंजिनिअरिंग शिवाय इकॉनॉमिक्स होत नाही, इकॉनॉमिक्स शिवाय इंजिनिअरिंग होते. पण इकॉलॉजी नो वन इज इंटरेस्टेड. सर्वात मागे पडतं ते. इकॉलॉजी इज नो वन इज इंटरेस्टेड. हे का होतं? तर सर याच्यानंतर पुढे इंजिनिअरिंगचं बेसिक्स सांगतात. सर्वात बेसिक म्हणजे फिजिक्स. कारण हे सृष्टी आहे ना, आपलं जग हे क्लोज सिस्टम आहे. अर्थ इज अ क्लोज सिस्टम. म्हणजे जे काय आहे अर्थमधून होणार. आपण इथेच जगायला येतो. वी कम टू लाईफ हिअर, वी लिव्ह युअर लाईफ हिअर आणि डाय हिअर. बट नथिंग गोज आउट ऑफ दिस वर्ल्ड. सो इट्स अ क्लोज सिस्टम. बट आपण ह्युमन बिंग्स, आपण ऑर्गॅनिझम्स काय करतो की बाहेरून एनर्जी घेतो, सर्वाइव्ह होतो, आपलं काम करतो आणि परत बाहेर काय तर टाकतो. हे त्याला वेस्ट म्हणतो. सो हे 2 डिफरन्सेसमुळे हे जग कंटिन्युअस चालू असतं. या सिस्टमला फिजिक्समध्ये एक नाव आहे, त्याला म्हणतात थर्मोडायनॅमिक्स. बरंच जे सायन्स बॅकग्राऊंडचे असतात त्यांना थर्मोडायनॅमिक्स माहीत असतात. Thermodynamics has got 2 laws, very important laws, but they are not followed as per sir. First law is energy. Energy cannot be created, neither can it be destroyed. हे first law असतो. Second law is energy is a matter of continuous conversion. आणि कन्वर्जन म्हणजे काय होतं की एक हायर लेवल पासून लोअर लेवल होतो. पण त्या लोअर लेवलला हायर एंट्रोपी म्हणतो. डिसऑर्गनाइज एनर्जीला हायर एंट्रोपी म्हणून ते सरांनी एक लेबल, म्हणजे इट इज अ सायंटिफिक टर्म, एंट्रोपी म्हणतात त्याला. वेन
इंजिनिअरिंग हॅपन्स. आता इंजिनिअरिंग म्हणजे हे सगळं टेक्निकल गोष्टी मी का सांगतो, हे दे आर द गिस्ट ऑफ द होल बुक. त्याच्यामध्ये इम्पॉर्टन्स हेच आहे की स्टार्टिंग पासून एंड पर्यंत हाऊ टू रिड्यूस द एंट्रोपी अँड हाऊ टू ब्रिंग बॅक द नॅचरल इकोसिस्टम, ह्याच्यावर भर असतो. आपण इंजिनिअरिंग आणि इकॉनॉमिक्समध्ये काय करतो की मॅन्युफॅक्चरिंग करतो. का करतो? कारण आपला प्रॉडक्ट पाहिजे, खाण्याला पण पाहिजे, लाईफ सस्टेन करायला पण पाहिजे आणि आपल्या रिक्रिएशनला पण पाहिजे. आणि हे वेगवेगळ्या लेवलचे, म्हणजे खाण्याकरता पाहिजे तर एसेन्शियल, रिक्रिएशन मीडियम, इंटरमिडिएट आणि एकदम लक्झरी प्रॉडक्ट्स, असं 3 आपल्याला लेवल्स ऑफ हे असतं, हायरार्की असते ना. सर्वांना आपल्याला माहित असते की वी कांट ओनली लिव्ह विथ फूड अँड वॉटर, वी वॉन्ट टू एंटरटेन अवर माइंड ऑल्सो, अँड एज वेल एज वी वॉन्ट टू हॅव अ कार, नॉट ओनली वॉकिंग. देन पीपल हू हॅव गॉट अ कार, दे वॉन्ट ए एरोप्लेन. सो हे नेव्हर एंडिंग असतं. सो हे फुल सोसायटीचं पॅटर्न सेट आहे. हां, तर एंट्रोपी म्हणजे काय की आपण कुठल्याही गोष्टी एनर्जी लावून प्रॉडक्ट चेंज केला, तर प्रॉडक्ट चेंज झाला म्हणजे काय होतं की त्या प्रॉडक्टमध्ये एनर्जी घटते. त्याच्या सेकंड लेवलचं प्रॉडक्ट करायला त्याचा एनर्जी लेवल कमी असते आणि त्या प्रोसेसमध्ये वेस्ट क्रिएट होतो. वेस्ट कुठे जातो? हा जातो एन्व्हायरमेंटमध्ये. म्हणजे जितकं आपण डेव्हलपमेंट करतो, आपल्याला सर्व मोठमोठे इमारती दिसतात, ते कुठे ना कुठे याचं पोल्युशन झालं असतं. आता मी येताना एक्सप्रेसवरून आलो, तर मला तेच नोटीस झालं. तर पुन्हा एंटर करताना इथे हाय राईज वाढत गेले आणि तिथे घाटामध्ये घाट कमी कमी होत चाललाय. म्हणजे घाटातलं माल मसाला तुम्ही बिल्डिंगमध्ये आणून टाकतात, पण ती एकदा जेली झाली त्याची काय होणार नंतर? ते बिल्डिंग रिडेव्हलप झालं तर इट गोज इंटू अ लँडफिल. मग त्याचा काही उपयोग नसतो. तर लँडफिल म्हणजे अगेन कुठल्या वेटलँड खराब होतं, पाण्याचं सायकल खराब होतात अँड इकॉलॉजिकल एन्व्हायरमेंटल पॉल्युशन होतं. आणि ह्या प्रॉब्लेमला ह्या चॅप्टरमध्ये सरांनी डिस्कस केलं. सर गोज इंटू नेक्स्ट पार्ट. व्हॉट इज इकॉलॉजी? द थर्ड इज हे थर्मोडायनॅमिक एनर्जी कसं यूज करतं. याच्यामध्ये मिनिमल वेट एनर्जी लॉस आहे. म्हणजे प्लांट्स असतात ना, ते एक्सेस फूड क्रिएट करतात, पण ते एनर्जी लॉस एकदम कमी स्तरामध्ये करतं. आणि जे फूड जे एक्सेस क्रिएट करतं ते आपल्या सहभागी लोकांना म्हणजे ॲनिमल्सना आणि वगैरे ते देतं. पण ते सरप्लस इतकं जास्त नाही की ते ॲनिमल्स एकदम भरमसाठ वाढून, पॉप्युलेशन इतकं वाढून आपल्या सोसायटीमध्ये ओव्हर पॉप्युलेशन प्रॉब्लेम्स आपण जसं ह्युमन बिंग्स क्रिएट करतो तसं करत नाहीत. फूड ॲक्सेस नाही झालं तर पॉप्युलेशन कमी होतं ॲनिमल्सचं. तो हे कंटिन्युअस चेक्स अँड बॅलन्स इकॉलॉजी घालते आपल्यावर, म्हणजे ॲनिमल्सवर. तर हीच चेक्स अँड बॅलन्स आपल्यावर इकॉलॉजी टाकत असते की आता आपण एन्व्हायरमेंट चेंज, इकॉलॉजिकल सिस्टममध्ये एन्व्हायरमेंटल चेंज जे दिसते, इट इज द चेक्स अँड बॅलन्स पुट बाय इकॉलॉजी ऑन ह्युमन ॲनिमल ॲज अ स्पीसीज. हे आपल्याला समजून घ्यायचं असतं. हा एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगितलाय सरांनी. सो देन ही गोज इन टू इकॉनॉमिक्स. Next, the fourth chapter is on economics, economic realities and environment. So, and economics कसं सुरू झालंय पहिला सरांचं, म्हणजे ही हॅज टोटली फ्रॉम मे बी हंटर गॅदर डेज टू आताच्या परिस्थितीला सरांनी पूर्ण डिस्कस केलं. इट इज अ व्हेरी इलॉबरेट चॅप्टर, मे बी 50-60 पेजेस आहेत. ते म्हणतात पहिलं हंटर गॅदर होतो आपण. दॅट वॉज प्रॉबॅबली आवर हॅपीएस्ट फेज इन लाईफ ऑफ ह्युमन्स. त्या टाइमला काय असायचं? बार्टर. मला जे व्हॅल्यू वाटलं ते तुम्हाला दिलं, त्याचं जे व्हॅल्यू वायबल असलं मी घेतलं. सो दिस सिस्टम इज टू गो. सडनली अबाउट 10,000 years बॅक ऑर सो ह्युमन्स डिस्कवर्ड ॲग्रिकल्चर. ॲग्रिकल्चर केल्यापासून आपल्याकरता फूड सरप्लस यायला लागला. तर इनिशियली सरप्लस जो येत होता ते फार्मर्स डिस्ट्रीब्यूट करायचे, विलेज लेवलला डिस्ट्रीब्यूट करायचे. मग त्याच्यामुळे ते लोकल विलेजेसवर हॅपी असायचे. पण अनफॉर्च्युनेटली काय झालं, हे सरप्लस स्टार्टेड गेटिंग टेकन ओव्हर बाय द पॉवरफुल पीपल इन द सोसायटी. मग ते मिलिटरी जनरल झाले, किंग्स झाले, दे स्टार्टेड टेकिंग सरप्लस. फार्मर तिथेच राहिला. आताची परिस्थिती पण तीच आहे. कोण घेऊन जातं सरप्लस? मिडलमॅन. फार्मर्सला त्यांचं प्रॉडक्टचा व्हॅल्यू मिळत नाही. त्याचा आउटकम काय? फार्मर्स आर ॲज पुअर ॲज बिफोर,
but they are happy. But the surplus goes to the rich. They become more and more greedy. So हा सायकल तेव्हापासून चालू आहे, आता पण तोच आहे. पण इकॉनॉमिक्समध्ये काय काय घडत गेल्यानंतर की इकॉनॉमिक्स आयडिया स्टार्टेड गेटिंग टेकन ओव्हर बाय वेस्टर्न पॉवर्स. वेस्टर्न पॉवर्सनी काय केलं, इंडस्ट्रियलायझेशन म्हणून एक नवीन धोरणा सुरू केली. त्या इंडस्ट्रियलायझेशनमध्ये एनर्जी घालायची, एनर्जीला सोर्स पाहिजे, मटेरियल्स कन्वर्ट करायचे आणि प्रॉडक्ट्स क्रिएट करायचे आणि ते विकायचे लोकांना. विकून कॅपिटल घ्यायचं. हे कॅपिटल करण्याकरता आयडिया कोणी दिली, हे पहिलं व्हॅल्यू फिएट मनी म्हणतात. म्हणजे त्याला बेस व्हॅल्यू नसतो. म्हणजे गोल्ड व्हॅल्यू ज्याला ऍक्च्युअली नेचरमध्ये व्हॅल्यू नाही. म्हणजे गोल्ड काय करू शकतो आपण, खाऊ शकतो, नाही करू शकतो. इट इज जस्ट अ व्हॅल्यू. एक शायनी आयटम आहे, दिसायला छान वाटतं, सोने दागिने करू शकतो, पण त्याला अदर दॅन दॅट काय व्हॅल्यू आहे, काही नाही. पण वी हॅव गिव्हन इट ए आर्टिफिशियल व्हॅल्यू. असं सरांचं दॅट आर्टिफिशियल व्हॅल्यूचं बेसिस लॉंग बॅक फिनिशियन म्हणून एक सिव्हिलायझेशन होतं, त्यांनी स्टार्ट केलं आणि हे आता कंटिन्यू होत गेलं. पण आता आफ्टर सम, आता मे बी इन 1970s इवन द गोल्ड व्हॅल्यू इज ऑल्सो व्हॅनिश्ड. नाव द व्हॅल्यू हॅज कम फॉर डॉलर विच इज अल्टिमेटली पेपर. पेपर फाडून टाकलं त्याला व्हॅल्यू काय, काहीच नाही. इट्स आर्टिफिशियल व्हॅल्यू. दॅट व्हॅल्यू यू हॅव क्रिएटेड. आता ह्या व्हॅल्यूला कसं वाढवायचं, प्रॉडक्टचं व्हॅल्यू वाढवायचं. आता हे प्रॉडक्ट्स मॅन्युफॅक्चर करताना काय होतं, वेस्ट होतो. तो वेस्ट जातो कुठे, एन्व्हायरमेंटमध्ये. एन्व्हायरमेंटमध्ये जातो, ते ऍब्झॉर्ब होतो, पण त्या ऍब्झॉर्प्शनच्या कॅपॅसिटी पलीकडे गेले की पोल्युशन होतं. एनर्जी एका साईडला एनर्जी लेवल्स कमी होत जातात. खाली बायोमास वापरायचे, कोल वापरायचे, कमी कमी होत गेलं. पण सडनली इन 1850s or so human beings discovered oil. That was a fantastic discovery for human beings to continue for another 200-300 years. त्या ऑइलच्या मुळे आपण कंटिन्यू केलं आतापर्यंत. परत त्याचे प्रॉब्लेम दिसायला लागले. आता मी हे वाचताना आणि थोडं रिसर्च करताना एक इंटरेस्टिंग गोष्टी मला डिस्कवर झाली. ऑइल वॉज नॉट डिस्कवर्ड ओनली इन 1850. ऑइल वॉज नोन टू चायनीज ऑल्सो. आणि एक इंटरेस्टिंग बाब काय माहिती आहे, वाय दॅट ऑइल वॉज बिंग यूज दॅट टाइम बाय चायनीज. इट वॉज युज्ड, म्हणजे ऑइल म्हणजे गॅस दॅट यूज टू कम फ्रॉम द नेचर. इट वॉज यूज टू बर्न ब्राईन. ब्राईन म्हणजे सी वॉटर. सी वॉटर उकडायचे, पाणी इव्हॅपरेट करायचं आणि काय काढायचे त्याच्यामध्ये, सॉल्ट. म्हणजे त्यांना त्या टाइमला सॉल्ट वॉज मोर व्हॅल्युएबल दॅन द ऑइल. नंतर वेस्टर्न सिव्हिलायझेशनला ऑइल जास्त महत्वाचं वाटलं टू रन देअर इंडस्ट्रियल मशीन. म्हणजे इंटरनल कंबशन मशीन हेच टाइमला डेव्हलप झालं. आणि त्याला घालायला जे इंजिन आधी कोल असायचं ते ऑइल झालं. अँड देन इंडस्ट्रियल रेव्होल्युशन वाढायला गेलं. पण इंडस्ट्रियल रेव्होल्युशनकडे आलं पोल्युशन. पोल्युशन आलं. आता हे सर्व गोष्टी होत असताना देर आर लॉट ऑफ फ्री थिंकिंग पीपल हू डेव्हलप द आयडिया ऑफ इकॉनॉमिक्स. म्हणजे हे सर्व व्हॅल्यू सिस्टम, पैसे येतात जातात, हे कसं डेव्हलप झालं. आय थिंक इन 1700s देर वॉज अ पर्सन कॉल्ड ॲडम स्मिथ. त्यांनी ही आयडिया डेव्हलप केली की फ्री मार्केट. म्हणजे फ्री मार्केट असलं तर काय असतं की फ्री मार्केटमध्ये तुम्ही रेव्हेन्यू जे सोर्स ऑफ पॉवर असतो ना, म्हणजे रॉ मटेरियल्स वगैरे, तो तुम्ही गव्हर्नमेंट कंट्रोल करत नाही. इट इज फ्री टू बाय अँड यू क्रिएट प्रॉडक्ट्स अँड सेल. अँड देर विल बी ए बायर फॉर इट, देर विल बी ए सेलर फॉर इट. अँड त्याच्यामध्ये देर विल बी ए इक्विलिब्रियम. हिज अंडरस्टँडिंग. अँड दॅट इक्विलिब्रियम इज कॉल्ड ए इनविजिबल हँड. ते रेग्युलेट करतं कोणाला जास्त पाहिजे, कोणाला कमी पाहिजे, हे इनविजिबल हँड. आता आपण देवावर विश्वास ठेवत नाही, पण अशा इनविजिबल हँडवर आपण विश्वास नक्की ठेवतो. Because economics is not a definite science. Economics is a science created by humans to make things look palatable for us. म्हणजे आपण जे करतो ना त्याला एक काय तर बेसिस देण्याकरता. तर ॲडम स्मिथने दिलं. पण ॲडम स्मिथने हे पण सांगितलं होतं काय की हा इनविजिबल हँड कधी काम करेल, तो तेव्हा काम करेल ज्यावेळी सर्व लोक एज्युकेटेड असणार आणि सर्व लोक एथिकल असतात. हा पार्ट आहे ना, दिस हॅज बीन forgotten by many, almost everyone. How many economics are ethical and they are very educated? How many of them are ethical? आता तुम्ही शेअर मार्केट बघा किंवा कुठलंही मार्केट बघा, एथिक्स कुठे असतं. एथिक्स पार्ट हॅज गॉन टोटली ऑन द बॅकफूट. एज्युकेटेड वी आर देअर, बट हाऊ मच एज्युकेटेड, ह्या विजडमचा पार्ट नंतर येतो.
तो हे इकॉनॉमिक्स येतं. इकॉनॉमिक्सचा एकच गोल असतो की कॅपिटल क्रिएट करा, प्रॉफिट काढा. इंजिनिअरिंगचा एकच गोल असतो की एफिशियन्सी वाढवा आणि प्रॉडक्ट्स ॲट लिस्ट कॉस्ट ऑफ एनर्जी करा. तर यांचं नेहमीचं द्वंद्व चालू असतं. इट्स ऑलवेज ए वॉर, हाऊ टू गेट cheapest product and how to get maximum profits out of a system. आता हे करताना काय होतं, वेस्ट अँड एनर्जी ती येते कुठे, परत जाते एन्व्हायरमेंटमध्ये. आणि आता हे थोड्या वर्षानंतर काय झालं की आपलं इकॉनॉमिक सिस्टम की प्रॉडक्ट्स जे होते लोकल खाण्यापिण्याचे प्रॉडक्ट्स आधी तयार केले. नंतर काय झालं की लोकांकडे जे श्रीमंत झाले त्यांच्याकडे पैसे जास्त आले. तर पैसे जास्त आले तर काय वाटतं की खाण्यापिण्याचं आहे मग आपल्याला, तर हे सेम हायरार्की, मला इंटरमिडिएट प्रॉडक्ट्स पाहिजे, लक्झरी प्रॉडक्ट्स पाहिजे. तर आणि त्यांच्याकडे पैसे आहेत, दे कॅन स्टार्ट बाईंग इट. सो द भर ऑफ इंजिनिअरिंग वेंट इन टू मॅन्युफॅक्चरिंग नॉन एसेन्शियल प्रॉडक्ट्स. आता नॉन एसेन्शियल प्रॉडक्ट्स आले तर एसेन्शियल प्रॉडक्ट्स घेण्याला लोकांकडे पैसे नाहीत. सो इंजिनिअरिंग डझंट मॅन्युफॅक्चरिंग एसेन्शियल प्रॉडक्ट्स. आता बँगलोरमध्ये काय होतंय, गेट लॉट ऑफ कोला बट विल नॉट गेट वॉटर. हो की नाही. आता बँगलोर किंवा अदर सिटीज भरपूर तुम्हाला कोला कुठलाही मिळेल, पण पाणी मिळणार का टॅपमध्ये, नाही मिळणार. वॉटर इज एसेन्शियल बट नो वन वॉन्ट्स टू पे फॉर दॅट. प्राइस ऑफ वॉटर इज लेस देन प्राइस ऑफ बाईंग ए कोला. विल गेट 100 लिटर कॅन ऑफ 100 रुपीज कोला मिळेल, पण पैसे टॅपमध्ये पाणी भरायला आपल्याला पैसे महाग पडतात. हा रिलेटिव्ह व्हॅल्यू झाला आणि रिलेटिव्ह स्कॅर्सिटी तयार झाली. ह्याला रिलेटिव्ह स्कॅर्सिटी म्हणून सर नाव देतात त्याला, गोळे सर. सो हे क्रिएट व्हायला लागलं सोसायटीमध्ये आणि इनइक्वॅलिटी झाली. लोअर क्लास लोकांना ज्यांच्याकडे पैसे नाही ते वाढत गेले, अप्पर क्लास बिकम रिचर अँड रिचर. आणि याला एक प्रिन्सिपल सांगतात सर, इट्स कॉल्ड स्टँडर्ड नेम इन रॉबिंग पीटर टू पे पॉल. म्हणजे काय झालं, पीटर गरीब होत गेला आणि पॉल श्रीमंत होत गेला. तर आता इतके मोठे पीटर्स झाले की आता बघा जामनगरमध्ये परवा सर वर्ल्डचे पीटर येऊन बसले, पॉल्स येऊन बसले होते. दॅट इज कॉल्ड अ डीप स्टेट. नाउ वी हॅव कम टू अ स्टेट where only the state of deep state people will control us. They will tell what is going to happen in the world, where the economy is going to go. मोदी येऊ दे, बायडन येऊ दे, जाऊ दे, पुटिन येऊ दे, जाऊ दे, काय फरक पडत नाही. These people are going to control us because they don't understand. They're controlling the economy of the whole world, and economy has become our god. हे असं वाटायला लागलं मला. इंजिनिअरिंग आणि इकॉलॉजी कोणाला इंटरेस्ट नाही, इकॉनॉमिक्स हॅज बिकम द गॉड ऑफ द मॉडर्न वर्ल्ड. आता इथपर्यंत सर 4th चॅप्टर मध्ये सांगतात. 5th चॅप्टर जाताना सर म्हणतात, आता नेक्स्ट स्टेप येतं बघा, होलिस्टिक आयडियाज. ह्याच्यावरून कसं बाहेर यायचं, कसं म्हणजे आपल्याला ह्यातून बाहेर यायचं. सरांना ह्या टाइमपर्यंत समजायला लागलं की दिस इज नॉट द राईट वे, वी हॅव टू कम आउट ऑफ दिस. सो हाऊ टू कम आउट ऑफ दिस, कीपिंग पीटर, पॉल अँड एव्हरी टॉम, डिक, हॅरी इन दिस वर्ल्ड हॅपी. हाऊ टू कम आउट ऑफ दिस, that is by holistic ideas. म्हणजे in everything there has to be holism. म्हणजे holism म्हणजे every part of the system should be getting the minimum essential requirements. Then only there is happiness in the society. आता आपण हॅपी आहे पण बाहेरचा माणूस हॅपी नसेल तो कधी ना कधी आपल्यावर एनव्हियस होऊन तो आपल्यावर आक्रमण करणारच. सो वी आर ऑलवेज इनसेक्युअर इन दिस वर्ल्ड, प्रेझेंट डे वर्ल्ड. सो इफ एव्हरीवन इज हॅपी, वी लिव्ह एज अ होल सोसायटी ऑफ द वर्ल्ड. वर्ल्ड म्हणण्यापेक्षा अर्थ, तसं आपण राहू शकतो. हे आयडिया आहे. त्यामध्ये ते ॲग्रिकल्चरमध्ये एक होलिझम सांगतात. आता ॲग्रिकल्चर पण बराच इंटरेस्टिंग सरांनी त्याच्यावर आयडियाज मांडलेत. व्हॉट इज ॲग्रिकल्चर? आय विल जस्ट डिस्क्राईब. ॲग्रिकल्चर इज ऑल्सो ए सॉर्ट ऑफ स्टीलिंग फ्रॉम समवन. तर ॲग्रिकल्चरमध्येच्या आधी वेन ह्युमन्स डेव्हलप्ड ॲग्रिकल्चर, त्याच्या आधी काय असायचं की आपण ग्रासेस असायचे, जंगल असायचं, जंगलात तोडून फळं आणून खायची, हंटर गॅदर. मग ॲग्रिकल्चर डेव्हलप करताना काय केलं आपण ह्युमन्सनी? आपण हे केलं की एका जागेवर एकच प्लांटला त्याचं ऑपोनंट्सला काढून टाकले, त्याला ओपन एरियामध्ये सनलाईट दिला, त्याला भरपूर खाद्य दिलं, पाणी दिलं, आणि त्या आउट ऑफ ग्रॅटिट्यूड त्या झाडाने आपल्याला इतकं प्रोडक्शन दिलं की आपण त्याला सरप्लस काढायला लागलो. पण आपण ह्याच्यामध्ये फरक समजा की इट इज अ मोनोकल्चर. नेचरमध्ये कधी मोनोकल्चर नसतो.
कुठल्याही जंगलामध्ये एकच झाड जगतं का? नाही. इट इज अ टीम एफर्ट्स ऑफ सो मेनी टॉप टू बॉटम प्लांट्स. पण आपण मोनोक्लोजर ह्याच्यामध्ये क्रिएट करतो. आपण हा सरप्लस कोणाला जायला पाहिजे होता? नॉट ओनली टू ह्युमन्स, इट शुड बी गोइंग टू ऑल द एनिमल्स अँड सृष्टीच्या सर्व प्राण्यांना जायला पाहिजे. पण आपण काय करतो? त्यांच्याकडून आपण स्टील करतो एग्रिकल्चरमध्ये आणि आपण ह्युमन्स खातो. So we are indirectly stealing from the other organisms of the world when you are doing agriculture. जो आपण ॲग्रिकल्चरला सांगतो ऑर्गॅनिक आहे, किती छान आहे, बट वी आर स्टीलिंग फॉर समवन. सो हे इम्पॉर्टंट प्रिन्सिपल सरांनी मांडले. सो अल्टिमेटली दिस इज व्हॉट इज हॅपनिंग, इट स्टीलिंग. तर ह्या ॲग्रिकल्चरला कसं हॉलिस्टिक बनवायचं? तर सर म्हणतात इंटरक्रॉपिंग करा, भरपूर क्रॉप्स एकत्र ग्रो करा. हां, तर काय होतं? मल्टिपल लेवल्स वेगवेगळे प्लांट्स ग्रो होतात. आणि याच्याने बेनिफिट काय होतं माहिती आहे? की आपण मोनोक्रॉप केलं ना की पेस्ट येतात. पेस्ट काय येतात? इतकं त्यांच्याकडे पण फूड असतं तिथे, ते येऊन अटॅक करतात. आणि मग आपण म्हणतो पेस्ट येऊन खाऊन गेले, फार्मर्सला लॉस झाला. इंटरक्रॉपिंग केलं तर पेस्ट कंट्रोल होतं. अँड पेस्ट्स आर नेचर्स वे ऑफ कंट्रोलिंग ह्युमन सोसायटी. हे आपल्याला समजत नाही, म्हणजे आपण ते आपल्या सोसायटीमध्ये एव्हरीथिंग इज फ्रॉम ह्युमन पॉईंट ऑफ व्ह्यू, बट पेस्ट्स आर ऑल्सो ऑर्गॅनिझम्स. दे आर ए चेक्स, म्हणजे पोलिसमॅन आहेत ते आपले इकोसिस्टमचे, की आपल्याला ते कंट्रोल करण्याकरता असतात. तर सरांची आयडिया ही आहे की इंटरक्रॉपिंग करा, म्हणजे मल्टिपल लेवल्स ऑफ क्रॉप्स एकत्र वापरा, आणि असं हे आयडिया आहे. नंतर त्याच चॅप्टरमध्ये सर डिस्कस करतात की रिव्हर रिज्युनेशन अँड रिस्टोरेशन ऑफ नेचर. हे भरपूर त्यांनी सरांनी भर घातलाय. आणि रिव्हर रिज्युनेशन मॅडमला आठवत असेल, निर्मल गंगा प्रोजेक्ट म्हणून काही तर सोसायटीने चालवलं होती. सर मेन्शन्स दॅट अँड हाऊ टू रिवाइव्ह ए रिव्हर, म्हणजे सोर्सला तुम्ही हीट पासून वाचवा, खालच्या ह्याच्यामध्ये रिव्हर्स बेड्समध्ये फिल्ट्रेशन सिस्टम, नॅचरल फिल्ट्रेशन सिस्टम घाला. सेजेस म्हणून प्लांट्स आहेत. रिव्हरच्या दोन्ही आजूबाजूला नदीच्या काठी गवत वगैरे असलं पाहिजे. सो ऑल द वॉटर विल फिल्टर इन टू दिस. डॅम्सचे अगेन्स्ट सर आहेत, पण सर म्हणतात डॅमचं पाणी कोणाला जातं? सिटीजला. डॅमच्या बाजूला राहणाऱ्या लोकांकडे पाणी नसतं. हे मी आमच्या मुंबईजवळ पानसा वैतरणा प्रोजेक्टकडे बघितले. तिथले लोक एकदम अगेन्स्ट आहेत, पण त्यांना पाणी मिळत. बाजूला नदीला डॅम घातले, पण दे डोंट हॅव वॉटर. दिस इज द इनइक्वेलिटी ऑफ द प्रेझेन्सेस, अँड ऑल द वॉटर गोज टू साऊथ बॉम्बे फ्रॉम देअर बादसा. आणि खरंच वाईट वाटतं. म्हणजे दिस पीपल रन अराउंड विथ हातात हे घेऊन, म्हणजे कॅनिस्टर्स, आणि ते मडकी बिडकी घेऊन फिरतात बायका, बघायला वाईट वाटतं. तर हे आपले होलिस्टिक चॅप्टर झाला. नेक्स्ट चॅप्टरमध्ये इफ एनी डिझायनर्स आर दॅट, सर हॅज गिव्हन व्हेरी इलॅबोरेट आयडियाज फॉर हाऊ टू बिकम ए इकॉलॉजिकल डिझायनर. कसं डिझाईन करायचं इकॉलॉजिकल सेन्स घेऊन, हे सगळं सरांनी डिस्कस केलं. देन ही कम्स टू ए चॅप्टर कॉल्ड आणि हे सर काय म्हणतात, नेक्स्ट पार्ट आहे क्लायमेट चेंज. आय थिंक बाय दॅट टाइम क्लायमेट चेंज हॅड बिकम ए टॉकिंग पॉईंट फॉर द सोसायटी. तर क्लायमेट चेंज आल्यावर ही इज नॉट नेगेटिव्ह अबाउट इट. ही सेज इट इज अ पॉझिटिव्ह थिंग. वाय? बिकॉज वी कॅन यूज इट टू चेंज द सोसायटी. एन्व्हायरमेंट चेंज करण्याचा आयडियाज तुम्ही स्टुडंट लेवलपासून स्टार्ट करा. स्टुडंटना शिकवा, न्यू आयडियाज काढा, आणि सस्टेनेबल आयडियाज कसं करायची हे तुम्ही करा. आणि वोकेशनल गायडन्स असं द्या की कसं तुम्ही लँड रिज्युनेट करू शकता. लँड रिज्युनेट झालं की इकॉलॉजी रिज्युनेट होते, आणि सरांच्या म्हणण्याप्रमाणे पॉवर्टी लेवल कमी होणार. का कमी होणार? कारण लँड रिज्युनेशनमध्ये बायोमास जो क्रिएट होतो तो लोअर सेट ऑफ सोसायटीजना त्यांचं नेसेसिटी नीडी आयटम्स प्रोव्हाइड करतं, विदाउट द नेसेसिटी फॉर देम टू गो टू सिटीज. ही आयडिया सरांचं आयडिया आहे की इफ यू रिज्युनेट द लँड, पॉवर्टी विल गो डाऊन. हे त्यांनी कोरिलेशन मांडलंय. दिस इज a topic for all of you to discuss whether this is possible to do and whether poverty by doing this can really come down. हे तुम्ही जरा म्हणजे ॲज ए ह्याच्यावर विचार करून सांगा तुम्ही कसं वाटतं म्हणून त्याच्या आयडियामध्ये. तर आता सस्टेनेबिलिटीमध्ये 3 प्रिन्सिपल इम्पॉर्टंट आहेत, ते जे कधीच केलेलं जात नाही. पोल्युटर पेस, म्हणजे काय की जी इंडस्ट्री पोल्युशन करते
तिने त्या प्राइस ऑफ दॅट पोल्युशन शुड गो इन टू द प्राइस ऑफ द प्रॉडक्ट. Then only the real value of that product comes into the picture. And when you're buying, we understand the actual cost. आता आपण सबसिडाइज रेट मध्ये आपण प्रोडक्ट्स बाय करतो. सबसिडी इज नॉट द गव्हर्नमेंट सबसिडी, इट इज अ सबसिडी फ्रॉम नेचर. व्हॉट यू आर बाईंग इज सबसिडी फ्रॉम नेचर. ही असते सेकंड. सेकंड इज द गव्हर्नमेंट शुड बी व्हेरी अवेअर, सेल्फ अवेअर ऑफ फाइंडिंग आउट वेदर दिस पोल्युशन क्रिएटिंग प्रॉब्लेम्स आर हिडन समवेअर. हे गव्हर्नमेंटचा रोल आहे. आणि अल्टिमेटली जो सफरर असतो त्याला कधी कॉम्पेन्सेशन मिळतच नाही. सफर म्हणजे त्याची लँड घेतली त्याला कॉम्पेन्सेशन मिळतं, पण अदर इनडायरेक्ट सफरर्स असतात ना, ते फॉरेस्टच्या बाजूला राहतात, ते त्यांचं इंडस्ट्री येते तिथे, त्यांचं आधी सस्टेनन्स असतं, त्याच्यावर ते जगलेलं असतात, पण इंडस्ट्री आली सर्व गेलं, हु इज गोइंग टू पे फॉर दॅम. सो हे प्रिन्सिपल्स ऑफ द गव्हर्नमेंट आहे. सर याच्या आधी ऍड करतात. सर म्हणतात की एन्व्हायरमेंटल इश्यूज शुड टेक प्रायोरिटी ओव्हर कंझ्युमर इश्यूज. म्हणजे एन्व्हायरमेंट जायचं किंवा कंझ्युमर जायचं, तुम्ही सिलेक्ट करणार असाल तर एन्व्हायरमेंटला भर द्या. तुम्ही रिन्युअल रिसोर्सेस जे काढतात नेचरमधून ते इट शुड बी लेस देन द रिन्युअल प्रोसेस. म्हणजे एक जंगलामधून तुम्ही बांबू आणतात, तो बांबू इतकं काढू नये की ते नेक्स्ट डे त्याच्यापेक्षा कमी असेल. नेक्स्ट डे तितकंच असला पाहिजे ते, तितकं आपण बांबू यावर्षी काढतोय, हे तेच म्हणतात. आणि आपण जे वेस्ट क्रिएट करतो ते वर्ल्डच्या ॲसिम्युलेशन कॅपॅसिटीच्या आत असलं पाहिजे. म्हणजे ॲसिम्युलेशन कॅपॅसिटी जास्त केलं तर अक्युमुलेट होणार, अँड दॅट विल लीड टू ऑल दिस प्रॉब्लेम्स ऑफ कार्बन प्रॉब्लेम्स. अँड दॅट शुड नॉट बी एनी सबस्टिट्यूशन्स फॉर नॅचरल कॅपिटल. आता काय करतो आपण, कार्बन क्रेडिट्स म्हणजे एक जागा आपण जाऊन पोल्युशन करायचं आणि तिथे दुसरा इंडस्ट्री बांधतो. आपण सगळं झाड लावलं म्हणून आपण ह्याला अलाव करतो. हे सबस्टिट्यूशन झालं, सबस्टिट्यूशन फॉर पॉल्युशन. हे सरांच्या ही सर इज व्हेरी मच अगेन्स्ट दिस प्रिन्सिपल. आणि थर्ड अँड लास्ट हेच आता की एन्व्हायरमेंट प्रोटेक्शनला भर द्यायचा. लास्टली कम्स टू ए पॉइंट कॉल्ड ऑर्गॅनिक रेव्होल्युशन. म्हणजे सरांचा आयडिया, व्हॉट इज ऑर्गॅनिक रेव्होल्युशन. सरांचा आयडिया काय आहे, दर इज ए स्मॉल विलेज इन महाराष्ट्र, लेका मेंढा म्हणून, विच इज टोटली सेल्फ सफिशियंट. सर फील दॅट असे गो इन टू द एव्हरी विलेज शुड बिकम सेल्फ सस्टेनेबल. म्हणजे छोटे छोटे आयटम्स लोकली प्रोड्यूस करायचे, लोकल रिज्युनेशन करायचं, फॉरेस्ट क्रिएट करायचं, फॉरेस्ट बायोमास क्रिएट करायचा, आणि तिथलेच आर्टिशन्सला बेनिफिट मिळायला पाहिजे. आणि ते फक्त जे एक्स्ट्रा सरप्लस त्यांना त्यांचे मिळेल ते त्यांना बाय बार्टर सिस्टम ऑर बाय इकॉनॉमिक्स दे विल डू इकॉनॉमिक्स विथ द नेबरिंग विलेजेस ऑर विथ द सिटीज. याच्याने काय होईल, द एनर्जी विल स्टार्ट गोइंग बॅक टू द विलेजेस. एनर्जी फ्लो, आय एम नॉट सेइंग एनर्जी म्हणजे नॉट फ्रॉम द स्पिरिच्युअल टाइप ऑफ एनर्जी. द एनर्जी फ्लो स्टार्ट्स गोइंग बॅक फ्रॉम द विलेज सिटीज टू बॅक टू द विलेजेस. आपल्याकडे कोकणात 12 बालुतेदार म्हणून एक सिस्टम असायची. त्या टाइमला असंच टाइप ऑफ सिस्टम्स असायचे. मग ऑल दिस सिस्टम विच आर ऑल वेल लिंक्ड ना, इट हॅज बीन ब्रोकन डाऊन बाय दिस कॉलोनियल पॉवर्स. मे बी फॉर देअर, कारण त्यांना काय होते, एनर्जी दे हॅड टू कॅरी ऑल द वेल्थ बॅक टू द कंट्रीज. कारण त्यांना तिथे एनर्जी पाहिजे होती टू रन द इंडस्ट्रीज अँड गेट द इकॉनॉमिक्स बॅक इन टू द सोसायटी. इथे पैसे कलेक्ट करायचे, तिथे करायचे, म्हणून ते हॅड ब्रोकन डाऊन. ते मला ते सरांच्या आयडिया बोलतात ते आठवलं की every village had some 10-12 artisans. Everything was manufactured there. खाण्यापिण्याला काही अडचण नसायची. एव्हरीवन इज टू बी हॅपी. अल्टिमेटली आपण लाईफमध्ये का करतो सर्व, म्हणजे आपल्याला वाटतं फ्लाईटवर गेलो आणि काय तर खाल्लं तर हॅपी होतो. खाल्ल्यानंतर परत आपल्याला ते डिझायर तर तयार होतच. पण अल्टिमेटली ऑल यू डू इज हॅपीनेस कशाने येतं, वेन वी आर सॅटिस्फाईड. And when the least common denominator in the society is happy, I think then everyone should be considered happy. Not when only select 10-20% people are doing very well. हे सरांचं आहे. तर ऑर्गॅनिक रिव्होल्युशन कसं आणायचं सोसायटीमध्ये, तर स्मॉल डिसेंट्रलायझेशन, बिल्डिंग अप फॉरेस्ट अँड रिज्युनेशन. सरांचा टोटल भार रिस्टोरेशनवर आहे. फॉरेस्ट रिस्टोरेशन, रिव्हर रिस्टोरेशन, and creating bioefficient materials for small villages. इथे अगेन एक छोटा लिंक असतो महात्मा गांधीचा.
महात्मा गांधींनी आपल्याला सांगितलं होतं त्या टाइमला की ज्यावेळी आपण इंडिपेंडंट होऊ, आपण लेट्स मेक इंडिया इंटू ए विलेज रिपब्लिक. म्हणजे एव्हरी रिपब्लिक विलेज विल बी अ रिपब्लिक. पंचायत राज कॉन्सेप्ट इथूनच आला. पण समाव आयडिया वी आर व्हेरी मच ओव्हरवेल्ड बाय द आयडियाज ऑफ द वेस्ट, नेव्हर थिंकिंग. आता हेच आता कोणतं म्हणतो गोखले, आता आपण हे बॅनियन ट्रीच्या खाली आहोत. इथे एका काळी गांधीजी आणि गोखलेंनी संवाद केला असेल. तो कशा करता होता? टू गेट इंडिपेंडन्स फ्रॉम ब्रिटिश रूल. नाउ द टाइम हॅज कम टू गेट independence from British and Western ideas. Why don't we go back to our village ideas, our own ideas, traditional ideas? Some are bad, some may be bad, some are good. Let's all think about it and get the good ideas. Spread the ideas and let them go to the people in power. Let them see how it will affect the least common denominator, the poorest of poor. ते पण तेच सांगतात ना, सब आपल्या गरिबांनाच ते म्हणतात ना, आपण गरिबांना पोचवू, गरिबांना द्यायचंय. लेट दीज आयडियाज ऑल्सो गो टू देम. गरिबांकरताच आपण आयडिया घालतोय. हे आपल्याकरता नाही. वी आर ऑल सेल्फ सफिशियंट. आय डोंट थिंक एनी वन ऑफ अस इज दॅट रिच पुअर दॅट. आपल्याला पण हे आपल्याला एक इंटरनल फिलिंग आहे की आपण हे स्प्रेड करूया आयडिया. आपलं वर्ल्ड हेल्प, आपल्या जगाला आपल्याला वाचवायचं असं फिलिंग येतं. कारण आपल्याला माहिती आहे हे चुकीचं आहे. इथे येतो एथिक्सचा पार्ट. लास्ट चॅप्टर इज अबाउट एथिक्स. सर हॅज नॉट फॉरगॉट एथिक्स ऑल्सो. सर एथिक्स इज व्हॉट इज रॉंग अँड व्हॉट इज राईट आणि व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द टू, हे समजून घ्यायला लागतं. तर सरांनी इथे पण एक छान आयडिया मांडली आहे. सर म्हणतात वेस्टर्न जे सिव्हिलायझेशन्स आहेत ते कुठे डेव्हलप झाले? दे डेव्हलप इन ए व्हेरी हार्श एन्व्हायरमेंट, म्हणजे मिडल ईस्टमध्ये. सो देअर रिलेशन विथ नेचर वॉज ऑलवेज हार्श. म्हणजे ह्युमन बिंग्स वरती, बाकीचे खाली सर्व, आणि वी आर देअर टू कंट्रोल नेचर. या आयडियामध्ये ते आपण त्यांची आयडिया जगली म्हणून ते हे त्यांचं तिथे फॉलो, म्हणजे फिलॉसॉफी असली ती प्रोग्रेस होते आयडियामध्ये. पण आपली ईस्टर्न म्हणजे एशियन आयडियाज कसे आहेत, आपले इकोसिस्टम वॉज फॅरली ओके, इट वॉज नॉट व्हेरी हार्श. सो वी ऑलवेज हॅड ए सॉर्ट ऑफ ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप विथ नेचर अँड वी ऑलवेज कन्सिडर नेचर टू बी, म्हणजे आपण देवी मानतो नेचरला. आपण असं रिलेशन्स इज नॉट लाईक आपण वरचं राजासारखं नाही वागत नेचरबद्दल. आपण वागतो की रिस्पेक्ट देऊन नेचरला वागायचं. सर्व ॲनिमल्स सृष्टीला आपण सांभाळून लागतो. सो हा रिलेशन म्हणजे रिस्ट्रेन, ॲब्स्टेनन्स हे सर्व आपल्या याच्यामध्ये आहे. पण आपल्यामध्ये काय नाही माहिती आहे का? कारण आपलं रिलेशन विथ ॲनिमल्स नाही. आपण कधी आपल्या आजूबाजूच्या ॲनिमल्सला कधी, म्हणजे आपण गाईला बघतो, कावळ्याला बघतो आणि एक दोन कुठल्या एलिफंटला बघतो मे बी गणपतीमध्ये. पण बाकीच्या याच्या पलीकडे ॲनिमल्स कुठलेच नाही. आणि काय लोकांना वाटतं गाई वाचवले की किती कोटी तरी ॲनिमल्स झाले, जगले आणि सर्वाइव्ह झाले. पण ही कुठेतरी चूक आहे. प्रत्येक सृष्टीची ॲनिमल आपल्या एक मिलियन्स ऑफ इयर्स ऑफ इव्होल्युशन मध्ये डेव्हलप झालेली आहे. इवन इफ वन सिंगल ॲनिमल गोज एक्सटिंक्ट, it is a work of millions and millions of years of evolution, and that once it disappears, it's not going to come back. This is a very, very harsh reality, and it's difficult for people with sensitivity to realize that, and to take it in the spirit. Sir ultimately काय म्हणतात, आपण इकॉलॉजिकल इथिक्स असं ठेवायचे की ही आयडिया ठेवायची की एव्हरीथिंग इन दिस वर्ल्ड इज फायनाइट अँड एव्हरीथिंग इज पेरिशेबल. या आयडियामध्ये आपण, अँड वी शुड गो फॉर इकॉलॉजिकल विजडम ऑफ द ईस्ट, वेअर रिस्ट्रेन अँड ॲब्स्टेनन्स इज आर मोटो, नॉट ओर, म्हणजे नॉट आर डिझायर कम ग्रॅबिंग एव्हरीथिंग. अँड हॅपीनेस कम्स ओनली बाय saying no to our desires and excesses. And human rights should be combined with ecological wisdom. That is what Sir ultimately says. And finally, I leave the house open to others by telling one idea from a different other person. He was a ecological scientist. आत्ताच लास्ट इयर ते 2023 मध्ये पास आउट झाले. ह्युबर्ट ग्रुबर, काही लोकांना ऐकून असेल त्यांचं नाव. He was a Canadian scientist. त्याचं स्टेटमेंट मला नेहमी सत्वत असतं. He says, humans are an insane species. Humans are an insane species. They worship a invisible God, but destroy a visible nature without knowing that the very
nature they are destroying is that invisible God. Thank you everyone. थोडं सरांच्या बद्दल सांगायचं आहे मला. म्हणजे सरांना फार चांगलं एन्व्हायरमेंट मिळालं. म्हणजे सरांच्या आई चांगल्या वेल नोन कवयित्री होत्या आणि आमच्या घरी खूपच चांगले चांगले साहित्यिक येत असत. तर सर छोटे असतानापासून ह्या विशेषतः वाङ्मयामधले लोकांची एक्सपोजर सरांना खूप झालं आणि अगदी तेव्हापासून सरांचं लिखाण पण होत होतं. म्हणजे लिखाणसुद्धा कॉलेजमध्ये असल्यापासून सर करत असत. पण सरांचं स्काउट म्हणजे ते आधी स्काउट होते आणि नंतर स्काउट मास्टर होते. म्हणजे च्या ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा स्काउटच्या एकूण रचनेमध्ये सरांनी बऱ्यापैकी सगळा बदल घडवून आणला. कारण सुरुवातीला स्काउटची जी रचना होती त्याच्यामध्ये सगळे एल्डरली लोक होते आणि फक्त वेगवेगळ्या गाठी कशा बांधायच्या किंवा ह्याच्यावर ग्राउंडवर नेहमीचे खेळ कसे करायचे ह्याच्या पलीकडे काही स्काउटची ॲक्टिव्हिटी जात नव्हती. तर आउटडोअर जाणं हे सरांनी सुरू केलं. त्याच्यानंतर सरांनी भारत आउटवर्ड बाउंड पायोनियर्स नावाची एक संस्था सुरू केली की ज्याच्यामध्ये आउटडोअर ॲक्टिव्हिटीज सगळ्या करायचं सरांच्या डोक्यात होतं. पण जास्त करून माउंटेनिअरिंग लोक करायला लागले. म्हणजे माउंटेनिअरिंग वॉज वन ऑफ दी ॲक्टिव्हिटी. पण बाकीच्या ज्या सी फेअरिंग वगैरे साठीसुद्धा सरांनी खूप प्रयत्न केले होते. नंतर ग्लायडिंगसाठी सुद्धा प्रयत्न केले होते. पण ग्लायडिंग आणि सी फेअरिंग हे खूप मर्यादित राहिलं आणि माउंटेनिअरिंग बिकेम मोर इम्पॉर्टंट. तर त्या संस्थेचं नाव होतं भारत आउटवर्ड बाउंड पायोनियर्स. नंतर सरांना बऱ्यापैकी बर्ड वॉचिंगचा एक नाद लागला असं म्हणू आपण आणि सिरियस हे झालं. आणि मग BNHSC आणि सलीम अलींशी संबंध आला आणि विशेषतः सारस म्हणजे क्रौंचाच्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत त्या क्रौंचांच्या जातींवर सरांनी विशेष अभ्यास केला. त्याच्यामध्ये सारस आणि काळ्या मानेचा क्रौंच लडाखमधला ह्या 2 जातींवर सरांनी जास्त अभ्यास केला. आणि ह्याच्यानंतर म्हणजे हे करत असतानाच एकीकडे सरांना इकॉलॉजीचं महत्त्व कळलं आणि मग सरांनी जास्त इकॉलॉजी इकोसिस्टीम किंवा सारसचा अभ्यास करताना संबंध वेटलँड इकोसिस्टीमचा सरांनी अभ्यास केला. भरतपूरच्या वेटलँडमध्ये कित्येक महिने जाऊन राहायचे सर, काही महिने जाऊन राहायचे आणि मग हळूहळू सरांना ते इकॉलॉजीचा अभ्यास आणि मग इकॉलॉजिकल सोसायटीचं फॉर्मेशन अशा तऱ्हेने त्यांचा संबंध तो प्रवास झाला. विच स्टार्टेड ॲज अ आउटवर्ड बाउंड विथ माउंटेनिअरिंग सी फेअरिंग टू इकॉलॉजी असा तो संबंध सरांचा प्रवास झालेला. माझ्या डोळ्यासमोरच सगळा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बारकावे भरपूर आहेत. पण आत्ता म्हणजे ब्रॉडली असं मी सांगते की अशा तऱ्हेचा तो आउटवर्ड बाउंड पहिल्यांदा माणसांनी झालं पाहिजे. घरात बसणं ट्रेकिंग माउंटेनिअरिंग करणं ह्याच्या पलीकडे जायला पाहिजे हे सरांनी केलं. येस, कट्टाचा हा पहिला इव्हेंट खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच छान झाला. थँक्यू डॉक्टर प्रसाद कामत सर, कमिंग ऑल द वे फ्रॉम मुंबई अँड डुईंग दिस इव्हेंट. तुमचं सगळं एवढं व्यस्त शेड्यूलमधनं वेळ काढून पुस्तक वाचणे आणि ते परत प्रेझेंट करणे, म्हणजे वाचणे हा एक भाग असतो पण तो परत इफेक्टिव्हली प्रेझेंट करणे हा जास्त म्हणजे फारच महत्त्वाचा भाग आहे तो त्यातला. सो थँक्स फॉर दॅट. आजचा इव्हेंट मी म्हणतो की हा हिस्टॉरिक इव्हेंट आहे ES FES CSDसाठी, ES कट्टासाठी. आणि हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ, त्यामुळं काही कोइन्सिडन्स आहेत त्याच्यामुळं मी असं म्हणतो की आजचा इव्हेंट हा हिस्टॉरिक आहे. आणि कोइन्सिडन्समध्ये असं आहे, आता मॅडमनी गोळे सरांचा बऱ्यापैकी आधीची वाटचाल सांगितली, तर त्याच्यातली एक फार महत्त्वाची वाटचाल अशी आहे की सरांचं एज्युकेशन झाल्यानंतर
सरांनी जे पहिला जॉब जो घेतला तो गोखले इन्स्टिट्यूटमध्ये घेतला आणि सरांचा जो अंडरस्टँडिंग रियालिटीकडची जी वाटचाल आहे त्याची सुरुवात ही गोखले इन्स्टिट्यूटमध्ये झाली. त्यांचं जे पहिलं रिसर्च बुक होतं हे 1961मध्ये जे पुणेमध्ये 500 फ्लड्स आले त्याच्यावरचं रिसर्च सरांनी केला, सर आणि ब्रह्मे मॅडमनी. आणि त्याचं पुस्तक गोखले इन्स्टिट्यूटमध्ये पहिलं रिसर्च बुक म्हणून पब्लिश झालेलं आहे. मॅडमकडनंच या सगळ्या गोष्टी कळलेल्या आहेत त्यातल्या. तर असा हा जो अंडरस्टँडिंग रियालिटीकडची जी वाटचाल गोखले इन्स्टिट्यूटमध्ये सरांची सुरू झाली होती तिथंच आजचा हा इव्हेंट होतोय येसचा. सो दॅट इज द कोइन्सिडन्स की जो एक फार महत्त्वाचा मला वाटला. आणि दुसरं ऑफकोर्स सगळ्यांना माहिती आहे गोखले इन्स्टिट्यूट म्हटल्यावर गांधीजी इथं आले होते. गोखले त्यांचे पॉलिटिकल गुरु होते. त्यांच्यात गांधीजींमध्ये आणि गोखलेंमध्ये इंटरॅक्शन्स झाल्या. आणि तसंच आता म्हणजे गोळे सरांचं आपण इथे आज हे सगळं ऐकतोय. आणि त्याच वेळेस गुरुदास इथे CSD फॉर्म झाले गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आणि ते तिथे डायरेक्टर आहेत. सो दिस इज अगेन एक गुरु शिष्य परंपरा जी तो इतिहासातली होती ती इथं आता परत आपल्याला दिसती आहे. आणि त्यावेळेसचं कारण ते समजा आपल्या फ्रीडमसाठीचं होतं. त्यावेळेसचं कारण आपलं इकॉलॉजी आणि टू गेट अ पोल्युशन फ्री एन्व्हायरमेंट यासाठीचं आहे. पण सो दिस इज अ हिस्टॉरिक इव्हेंट. सो आय वुड लाईक टू थँक्स गोखले इन्स्टिट्यूट, इकॉलॉजिकल सोसायटी, डॉक्टर कामत त्यांचं तर आहेच आणि बाकी सगळ्यांचं. आणि दुसरं मला असं म्हणायचं की आजचं जे पुस्तक आता अंडरस्टँडिंग रियालिटीचं आपण त्याच्यावर थोडंफार चर्चा झाली पण ही चर्चा फारच थोडकी होती म्हणजे जे काही आहे. पण त्याला खरोखर आपल्याला पुढं ह्या दृष्टिकोनातून न्यायचं असेल तर हा एक एवढा समग्र म्हणजे हा विचार आहे. विचार आणि अनुभवाचे सार सरांचं हे पूर्णपणे त्या पुस्तकात त्या 7 चॅप्टर्समध्ये आलेलं आहे. तर त्याचे एक 10 विषय जर आपण काढले, 7 असतील 10 असतील जे काय असतील 10-12 विषय, आणि त्या प्रत्येक विषयावर आता पुढचा आपला येस कट्टा एक एक विषय घेऊन जर केला त्यातला म्हणजे कामत सरांनी आणि फॅकल्टीजनी ते विषय काढावेत. त्याच्यावर काही पुस्तकं ऑलरेडी आधी रिकमेंड करून लोकांनी वाचून यावेत आणि मग त्यातलं एखाद्यानी रिव्ह्यू करावा आणि त्याच्याबरोबर त्याच्यावर चर्चा व्हावी. तर तो अजून कॉन्क्रीट स्टेप्स असतील आपल्या पुढच्या डायरेक्शनच्या दृष्टीने. वन्स अगेन थँक्स फॉर ऑल ऑफ यू. तुम्ही पण सगळे रविवारी आला सरांच्या प्रेमाखातर आणि आपलं अलुमनाय असोसिएशनच्या ह्याच्यातनं असेच इव्हेंट्स आपण पुढेही करत राहू. थँक्यू. प्रसाद कामत यांनी उल्लेख केला की इकडे गोखले आणि गांधीजींची भेट झालेली होती आणि ती होतीच. ते म्हणजे जेव्हा गांधीजी आले तेव्हा पहिल्यांदा इकडे भेटायला आले गोखलेंना. आणि त्यावेळेस मग गांधीजींना गोखलेंनी सांगितलं की तुम्ही पहिलं भारत बघून या. हा पहिला म्हणजे कारण भारत हा एक नाही आहे ही कन्सेप्ट जी होती ती गोखलेंनी गांधीजींना सांगितली. आणि गांधीजींचे पॉलिटिकल गुरु होते. तर इकडे त्यांच्या मीटिंग झाल्या आणि डिसेंट्रलायझेशनची जी तुम्ही कॉन्सेप्ट म्हणालात ती पहिल्यांदा गोखल्यांनी त्यांच्या लिखाणात आणली की इंडिया नीड्स टू बी मॅनेज्ड इन अ कम्प्लिटली डिसेंट्रलाइज मॅनर. आणि त्याच्या पुढे मग त्याचं हे झालं. त्या अर्थात MG रानडेंनी पण सांगितलं म्हणजे बरेच लोक त्यावेळेस सांगत होते पण वन ऑफ दॅट. सो आय वुड लाईक टू प्रेझेंट अ बुक written, this is a very unique book. It is written by Mohandas Karamchand Gandhi on his political guru to Prasad Kamath.